कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. कुठे निघालात एवढ्या सकाळी? अच्छा, सार्थकला पिक करायला एअरपोर्टला जात आहे का? अरे नाही, सार्थक आज रात्री येणार आहे. मग आम्ही मंदिरात जात होतो. मग चला ना, मी पण येतो. तू नको का? अरे तू एकतर तिकडे आत येत नाहीस, वर तुझ्याकडे पार्किंग साठी कॅश पण नसते. नको येऊस. आद्या, आज आहे, मी पण ठेवायला लागलो आता, आणि मी येतोय, पीरियड. दादा, मी आहे विक्रांत सोबत, तू नको घेऊस टेन्शन. अगं पण मी पण येतो ना, वी विल स्पेंड सम टाइम टुगेदर. आणि तसंही बरेच दिवस आपण सोबत लॉंग ड्राईव्हला नाही गेलोय. बरं, तुम्ही दर्शन घेऊन या, तुम्ही येईपर्यंत मी बाहेरच थांबेल. ओके ओके. आवरलंस? चला. काय ग, आज उत्साह कुठे तुझा? एरवी मंदिरात जायचं म्हटल्यावर एका पायावर तयार असतेस ना तू? हो, म्हणजे जाते मी रोज मंदिरात, आवडत सुद्धा मला, पण माहित नाही का आज ना उत्साहच वाटत नाहीये ग. का मनाविरुद्ध जावं लागतंय का? कोणाच ठाऊ का, पण मन खूप अस्थिर होतंय ग, चल बिचल होते. कस सांगू तुला, म्हणजे काहीतरी वेगळंच वाटतंय. हे बघ, मी समजू शकते. गौतमने हे असं अचानक बोलवल्यामुळे ना तुला तसं वाटत असेल कदाचित. ताई, हे बघ, तू तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. आणि तुझ्या इच्छेविरुद्ध काही घडत असेल ना, मग तर मी तुझ्या सोबत आहेच. मी ते बोलू शकते जे तू कधीच बोलणार नाही. आणि माझं काय, मी फटकळे हे सगळ्यांना माहिती. हे बघ, मी फार देवदेव करत नाही, पण आज माझं मन मला सांगतंय, आज मंदिरात देव तुझ्या पाठीशी असेल. तुला जे हवंय ना, तेच तिथे घडेल. अरे वा मुलींनो, तयार झाला छान. त्यांनी आपल्याला बोलवलंय म्हटल्यावर आपण वेळेतच जायला हवं, नाही का? त्यात ती आता व्याही मंडळी आहेत. आई, पण ही पूजेची न्यूज म्हणजे अचानक कोणीतरी येऊन डोक्यावर बॉम्ब फोडल्यासारखं नाही का वाटत तुला? काही असत तुझ, बॉम्ब कसला त्यात, उलट मला बरं वाटलं. तो गौतम आपल्या आरती सारखाच आहे, देवावर विश्वास आहे त्याचा, उपवास करतो, छानच आहे की. चला, उशीर होईल नाही तर आपल्याला. हो. Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.